Hello students, I am Dr. A.B. Patil, welcoming this session of sexual reproduction in flowering plants. In last lecture, we already discussed about the development of embryo and the structure of the fruit and seed. So in previous lecture, we already know that after the union of male and female gamete, zygote is formed, and from this zygote, there is a development of embryo. And this embryonic development, which is takes place mitotically to produce the radical, plumule, epicotyle, hypocotyle and the cotyledon. If the seed is a dicot seed, two cotyledons are present. In monocot, single cotyledon is present. Then we also observe, whenever we observe the structure of these embryo, then the after the development of embryo, these suspensor cell and hostodial cells, these are degenerate. Then we also discuss in the last lecture structure of the endospermic seed and non-endospermic seed. The seeds in which the endosperm is not completely used for the development of embryo, these seeds are called as endospermic seeds, and the seeds in which endosperm is completely used for the development of embryo, then these seeds are called as non-endospermic seed. Then we also discuss about the structure of fruit. Fruit is nothing but the mature, ripen ovary. After double fertilization, matured, ripen, fertilized ovary is converted into fruit. If you observe the structure of fruit, main two parts, the pericarp, and this pericarp, if fleshy, then it is divided into three membrane, epicarp, mesocarp, endocarp, and inside the endocarp, seed is present. There are different types of the fruits. If the fruit is developed only from the ovary, then this type of the fruit is known as true fruit. If the fruit is developed from the ovary, along with the ovary, other floral holes, means the calyx corolla as well as thalamus is also involved in the development of fruit, then this type of the fruit is called as false type of the fruit. Then in 11th standard, we also discuss about the other types of the fruits, that is the simple fruit, aggregate fruit, then the composite fruit. In this lecture, we discuss about the significance of seed and fruit formation. After double fertilization, from ovule seed is formed and from ovary fruit is formed. Inside the fruit, seeds are present. The fruits protect the seeds when these seeds are in matured condition, as well as give nourishment to these seeds. Then if you observe the structure of seed, on these seeds protective covering is formed, which is nothing but the seed coat, and the outer protective covering, which is known as testa. And this testa protect the embryo which is present in the seed from the mechanical shock, as well as whenever there is a fluctuation in the temperature or any adverse condition, jar bahir environment madhe adverse condition asel, ekada mechanical shock asel, change in the temperature challa asha veli, त्याचा इफेक्ट डायरेक्टली एम्ब्रियो वरती होऊ नये म्हणून या सीड्स वरती एक प्रोटेक्टिव कव्हरिंग आहे, सीड कोट. अँड दिस सीड कोट मीन्स आउटर मोस्ट प्रोटेक्टिव कव्हरिंग, विच इज नथिंग बट द टेस्ट, अँड दिस टेस्ट प्रोटेक्ट दिस इनर इम्पॉर्टंट पार्ट, दॅट इज द एम्ब्रियो, अँड दिस एम्ब्रियो इज प्रोटेक्ट फ्रॉम द अदर, दॅट इज द मेकॅनिकल शॉक, फ्लक्च्युएशन इन द टेम्परेचर अँड अदर ऍडव्हर्स एन्व्हायरमेंटल कंडिशन. देन in some seeds we also observe the some organs which are developed for the dispersal of seeds. काही seed मध्ये आपल्याला wing like structure develop पाहायला मिळेल, तर काही मध्ये hairy calyx, which are there is a no weathering of the calyx. जेव्हा fruit develop होते तेव्हा sepals, petals हे जे असणार आहेत ते weathering होईल, पण काही plants मधल्या सीड ज्या असणार आहेत, जरी फर्टिलायझेशन झालं, सीड डेव्हलपमेंट झालं, फ्रूट सीड डेव्हलपमेंट झाल्यानंतर त्या सीड वरलाच अटॅच असलेलं असं हेरी कॅलेक्स प्रेझेंट असतात, त्याला आपण पॅपस म्हणतो. अँड दिस पॅपस
corpus which is attached to the seed, which play very important role for the dispersal of the seed. Then in some seed, काही seeds मध्ये wing like पंखांसारखं structure तयार होते आणि त्यामार्फत काय होतील, seeds ह्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणार आहेत. In some plants, seed also the sticky substance which is present on the seed. या seed वरती sticky substance present असतो. काही seeds मध्ये आपल्याला spiny structure पण पाहायला मिळतं. And due to presence of this spiny and sticky structure, these seeds are attached to the animal. Animal cha body la they attach hotil. And when these animals move from one place to another place, the seeds along with this animal, the animal barobar ek thikana hun dusrya thikani janara tithe disperse hotil. In this way, for the dispersal of the seed to different area, the number of structures which are also developed in the seed. Then we also know, if you observe the structure of seed, then we observe the in the seed cotyledons are present, and inside this cotyledon embryo is present, and these in this cotyledon the seeds here non endospermic asti tar food material he cotyledon madhe present ase, jar seeds ya endospermic ase tar food material he endosperm madhe store kelle ase, and the food material which is stored in the form of endosperm as well as in the form of cotyledon, cotyledon madhe te store kelle ase, this food material which is available for the developing embryo as well as which provide nourishment for the embryo as well as it provide nourishment during the germination process or primary growth of the plant. जो पर्यंत त्या प्लांट्स ला लीव्स डेव्हलप होत नाही तो पर्यंत ते प्लांट हे कॉटिलिडॉन मध्ये किंवा एंडोस्पर्म मध्ये जे सीड एंडोस्पर्म मध्ये जे काही फूड मटेरियल असेल त्याच्यावरती डिपेंड असणार. देन एज द सीड्स एंड फ्रूट्स आर हायली न्यूट्रिशियस वन, देन दीज सीड्स आर द नंबर ऑफ सीड्स एंड फ्रूट्स विच आर इडिबल and they are consumed by the animals and the seeds are the thrown, and in this way the also when these seeds are seed sowing or the seed germination process is takes place, then there is a development of the new plant. Means seeds are the main propagule for the development of the new plantlets from the पॅरेंट और मदर प्लांट. मदर प्लांट पासून परत नवीन प्लांटलेट डेव्हलप करण्यामध्ये सीडचा इम्पॉर्टंट रोल आहे. ऍग्रिकल्चर जे आहे ते टोटली सीड वरती डिपेंड आहे, कारण आपण एका सीझन मध्ये जेव्हा एक क्रॉप घेतो त्याची ईल्ड घेतल्यानंतर परत ते सीड्स कलेक्ट करणार आहे आपण, त्याच्यामधले सीड्स परत डॉर्मन्सी कंडिशन मध्ये जातील. जेव्हा ते डॉर्मन्सी पिरियड मध्ये जाणार आहेत ऍट दॅट टाइम द ऑल्सो द व्हेनेव्हर देर इज अ ऍडव्हर्स कंडिशन, त्या ऍडव्हर्स कंडिशनला ते डॉर्मन्सी पिरियड मध्ये असतील, जेव्हा त्याला फेवरेबल कंडिशन मिळणार आहे त्यावेळी त्याचं जर्मिनेशन होईल अँड न्यू प्लांटलेट डेव्हलप होतील. म्हणजे सीड्स आर द मेन प्रोपॅग्युल ऑफ द प्लांट फॉर द डेव्हलपमेंट ऑफ न्यू प्लांटलेट्स. देन इफ यू ऑब्झर्व द सीड्स आर प्रोड्यूस बाय द सेक्शुअल रिप्रोडक्शन, सीड्स हे कशापासून फॉर्म होणार, सेक्शुअल रिप्रोडक्शन झाल्यानंतर काय फॉर्म होतात, सीड्स डेव्हलप होतात. मीन्स आफ्टर डबल फर्टिलायझेशन ओव्ह्युल इज डेव्हलप इन टू द सीड, आणि त्यामुळं हे जे काही सेक्शुअल रिप्रोडक्शनची प्रोसेस होणार आहे त्यामुळं त्या ज्या सीड्स मधले जे काही त्या सेल्स मध्ये एम्ब्रियोनिक सेल्स मध्ये जे काही जीन्स असणार आहे त्याच्यामध्ये व्हेरिएशन असतील, अँड ड्यू टू विच द वी कॅन ऑल्सो देर इज अ फॉर्मेशन ऑफ व्हेरिएशन इन द नेक्स्ट जनरेशन, अँड दीज प्लांट्स विच आर ऍडॅप्ट टू अ ऍडव्हर्स कंडिशन इन द एन्व्हायरमेंट. जरी एन्व्हायरमेंट मध्ये ऍडव्हर्स कंडिशन असेल तरी त्या एन्व्हायरमेंटल कंडिशनला ते प्लांट ऍडॅप्ट होऊ शकतात अँड दे कॅन ग्रो. सो दीज आर द डिफरंट सिग्निफिकन्स ऑफ द सीड अँड फ्रूट फॉर्मेशन. देन वी डिस्कस अबाउट द सीड डॉर्मन्सी. आफ्टर द फॉर्मेशन ऑफ द सीड, सीड अंडर गो द रेस्टिंग पिरियड ऑर द फिजिओलॉजिकल अरेस्ट, and this condition of the seed is known as a seed dormancy. त्याला आपण seed dormancy म्हणतो. In that condition, as the all favorable conditions are available, environment मध्ये सगळ्या favorable condition आहेत पण तरी ती seed काय होणार नाही, the seed is not germinate, seed germinate होणार नाही, because at that time the seed undergo resting condition. ती सीड रेस्टिंग कंडिशन मध्ये गेली असेल, देर इज अ फिजिओलॉजिकल अरेस्ट, देन दिस कंडिशन इज नोन एज सीड डॉर्मन्सी. देर आर डिफरंट रिझन्स ऑफ द सीड डॉर्मन्सी.
इन सम सीड्स नंबर ऑफ ग्रोथ इनहिबिटर्स आर प्रेजेंट. या सीड्स वरती काय असतात, ग्रोथ इनहिबिटर्स प्रेजेंट असतील. त्या इनहिबिटर मुळे पण काय होते, सीड डॉर्मंट कंडिशन मध्ये होते. समटाइम द सम इन सम सीड्स द हार्ड सीड कोट प्रेजेंट असेल त्याच्यावरती, त्यामुळे सीड डॉर्मंट कंडिशन मध्ये जाऊ शकते. जोपर्यंत हार्ड सीड कोट ब्रेक होत नाही तोपर्यंत त्याचं जर्मिनेशन होणार नाही. सम सीड्स रिक्वायर द लाईट ट्रीटमेंट, सम सीड रिक्वायर द कोल्ड टेम्परेचर ट्रीटमेंटची त्याला गरज असते. तेवढा सीजन कम्प्लीट झाल्यानंतर नॅचरलीच एन्व्हायरमेंट मध्ये त्याला कोल्ड टेम्परेचरची ट्रीटमेंट मिळाल्यानंतर नेक्स्ट सीझन मध्ये त्या सीडचं जर्मिनेशन होत. सो ड्यू टू दिस कंडिशन और इन सम सीड्स वी ऑल्सो ऑब्झर्व दॅट देर इज अ नो डेव्हलपमेंट ऑफ द एम्ब्रियो. एम्ब्रियोची प्रॉपर डेव्हलपमेंट न झाल्यामुळे सुद्धा त्या सीड्स काय होणार आहेत, डॉर्मंट कंडिशन मध्ये जाणार आहेत, डॉर्मन्सी पिरियड मध्ये जातात. या डॉर्मन्सी पिरियड मध्ये द सीड्स आर डिस्पर्स टू एव्हरीवेअर. त्या सीड्स काय होऊ शकतात, डिस्पर्स होऊ शकतात. आणि डॉर्मन्सी कंडिशन मुळेच काय होणार आहे, दीज सीड्स आर स्टोअर्ड फॉर द फ्यू मंथ्स. आपण काही मंथ्स किंवा वर्षभर दोन वर्षभर त्या सीड्स स्टोअर करून ठेवू शकतो. अँड दीज सीड्स विच आर ऑल्सो यूज फॉर द डिफरंट पर्पज, ऍज अ फूड मटेरियल म्हणून पण आपण काय करू शकतो, नंबर ऑफ सिरियल ग्रेन्स विच आर यूज फॉर द ऑर ऍज अ फूड. देन द सीड वायबिलिटी. सीड वायबिलिटी मीन्स इट इज द फंक्शनल एबिलिटी ऑफ द सीड टू जर्मिनेट आफ्टर इट्स डॉर्मन्सी पिरियड. त्याचा डॉर्मन्सी पिरियड कम्प्लीट झाल्यानंतर ती सीड काय होणार आहे, जर्मिनेट होणार आहे. आणि ती जर्मिनेट होण्याची जी काही तिची एबिलिटी आहे तिला काय म्हटलं तर सीड व्हायबिलिटी. मीन्स इट इज अ फंक्शनल एबिलिटी ऑफ द सीड टू जर्मिनेट आफ्टर इट्स कन्सिडरेबल डॉर्मन्सी पिरियड. तिचा जो काही ठराविक डॉर्मन्सी पिरियड आहे तो डॉर्मन्सी पिरियड कम्प्लीट झाल्यानंतर ती सीड काय होणार आहे, जर्मिनेट होणार आहे. आणि तिच्यापासून नवीन प्लांटलेट डेव्हलप होणार आहे. ही जी काही तिच्यामध्ये ऍबिलिटी आहे जर्मिनेशन होण्याची, जर्मिनेट होऊन नवीन प्लांटलेट डेव्हलप करण्याची, त्याला आपण म्हणतो सीड व्हायबिलिटी. सीड व्हायबिलिटी विच इज व्हेरीज फ्रॉम फ्यू मंथ्स टू सेव्हरल इयर्स. काही प्लांट्स मध्ये काही महिन्यापर्यंत ती सीड व्हायबल राहू शकते, त्यानंतर ती सीड व्हायबल राहणार नाही, ती जर्मिनेट होऊ शकणार नाही. पण काही प्लांट्स मधल्या सीड्स मध्ये आपल्याला कितीतरी वर्षे त्या सीड्स, काही मध्ये काही आपल्याला, फॉर एक्झाम्पल जर आपण इथं बघितलं तर ल्युपिनस मध्ये बघितलं तर त्याची व्हायबिलिटी किती आहे, 10,000 वर्ष त्याची व्हायबिलिटी राहू शकते. म्हणजे 10,000 वर्षापर्यंत ती सीड काय असणार आहे, ती तिच्यामध्ये व्हायबिलिटी राहू शकते, म्हणजे जर्मिनेशनची कपॅसिटी राहणार आहे. दुसरं एक्झाम्पल आपण जर बघितलं फिओनिक्स मध्ये बघितलं तर इट्स सीड व्हायबिलिटी इज अप टू 2,000 इयर्स. सो the viability of the seed which is varies from the few months to several years, it is the ability of the seed to germinate after its considerable dormancy period. Then we discuss about the apomixis. Apomixis means development of embryo without sexual reproduction or development of embryo by asexual reproduction इज नोन एज अपोमिक्सिस. अपो मीन्स विदाउट, की जिथं काय होणार नाही, सेक्शुअल रिप्रोडक्शन होणार नाही, युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट होणार नाही, फर्टिलायझेशन होणार नाही. विदाउट फर्टिलायझेशन, विदाउट सेक्शुअल रिप्रोडक्शन, देर इज अ फॉर्मेशन ऑफ एम्ब्रियो अँड दिस इज नथिंग बट द अपोमिक्सिस. त्याला अपोमिक्सिस आपण म्हणतो. इन अपोमिक्सिस देर इज अ नो सिनगॅमी. सिनगॅमी मीन्स देर इज अ नो युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट. देर इज अ नो मिओसिस. मिओसिस होणार नाही म्हणजेच काय होणार नाही आहे, तर मायक्रोस्पोर मध्ये असेल किंवा मेगास्पोर मध्ये असतील, याच्यामध्ये मिओसिस होऊन हॅप्लॉइड हॅप्लॉइड मेगास्पोर मायक्रोस्पोर होणार नाहीत किंवा हॅप्लॉइड गॅमेटोफाइट फॉर्म होणार नाही आहे. तर इथं काय होईल, फॉर्मेशन ऑफ एम्ब्रियो विदाउट फर्टिलायझेशन और फॉर्मेशन ऑफ एम्ब्रियो बाय असेक्शुअल रिप्रोडक्शन वेअर there is a no fertilization, there is a no syngamy, no meiosis. Meiosis and syngamy हे टोटली याच्यामध्ये absent असेल. याच्यामध्ये आपण दोन टर्म बघू शकतो, अपोगॅमी अँड अपोसोम. अपोगॅमी म्हणजे काय असणार आहे, अपोगॅमी मीन्स द गॅमेटोफाइट, एनी सेल ऑर द ऑर्गन ऑफ गॅमेटोफाइट. आता गॅमेटोफाइटचं स्ट्रक्चर आपल्याला माहितीये, मेल गॅमेटोफाइट फिमेल गॅमेटोफाइट.
मेल गैमेटोफाइट मध्ये जर आपण बघितलं द डेव्हलपमेंट ऑफ द पोलन ट्यूब, अशी ही पोलन ट्यूब डेव्हलप होईल. त्या पोलन ट्यूब मध्ये हे दोन मेल गॅमेट असतील, ट्यूब न्यूक्लियस असेल. आणि जर फिमेल गॅमेटोफाइटचं स्ट्रक्चर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल हे काय असेल, एम्ब्रियो सॅक आहे. त्या एम्ब्रियो सॅक मध्ये चलायझल एंडला थ्री अँटीपोडल सेल्स प्रेझेंट आहेत, मध्ये सेकंडरी न्यूक्लियस आहे आणि मायक्रोपायलर एंडला काय एक ऍपरेटस आहे. ह्याला आपण काय म्हणतो, गॅमेटोफाइट. तर अँजिओस्पर्मिक प्लांट जे असणार आहे त्या अँजिओस्पर्मिक प्लांट मध्ये डॉमिनंट फेज कुठली आहे, स्पोरोफायटिक जनरेशन हे डॉमिनंट आहे. आणि गॅमेटोफाइट जे असणार आहे ते मायक्रोस्कोपिक गॅमेटोफाइट डेव्हलप होतात, म्हणजे जेव्हा फ्लावर डेव्हलप होणार आहे, जेव्हा सेक्शुअल रिप्रोडक्शन होणार आहे त्यावेळी फक्त गॅमेटोफाइट डेव्हलप होणार आहे. नाहीतर थ्रू आउट इट्स लाईफ सायकल जी डॉमिनंट फेज असणार आहे ती कुठली आहे, स्पोरोफायटिक फेज अँड विच इज डिप्लॉइड वन. तर अपोगॅमी मध्ये काय होईल, एनी सेल ऑर ऑर्गन ऑफ द गॅमेटोफाइट, या गॅमेटोफाइट मधली एखादी सेल किंवा ऑर्गन काय करणार आहे, विच डेव्हलप ए एम्ब्रियो लाईक स्ट्रक्चर, त्याच्यापासून काय होणार आहे, एम्ब्रियो लाईक स्ट्रक्चर डेव्हलप होईल विदाउट फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशन शिवाय त्याच्यामध्ये काय होणार आहे, एम्ब्रियो लाईक स्ट्रक्चर इज डेव्हलप. देन इट इज नोन ऍज, त्याला आपण काय म्हणणार आहोत, अपोगॅमी. अपोगॅमी मीन्स एनी सेल ऑर द ऑर्गन ऑफ द गॅमेटोफाइट डेव्हलप एम्ब्रियो लाईक स्ट्रक्चर, असा एम्ब्रियो लाईक स्ट्रक्चर डेव्हलप करणार आहे विदाउट फर्टिलायझेशन, देन इट इज नोन ऍज अपोगॅमी. देन अपोस्पोरी. अपोस्पोरी मीन्स एनी सेल ऑफ द स्पोरोफाइट, एनी डिप्लॉइड सेल ऑफ द स्पोरोफाइट डेव्हलप डिप्लॉइड गॅमेटोफाइट, देन इट इज नोन ऍज अपोस्पोरी. अँड दिस अपोस्पोरी इज टेक्स प्लेस विदाउट मिओसिस. तर अपोस्पोरी मध्ये काय होणार, स्पोरोफाइट. स्पोरोफाइट मधली कोणतीही डिप्लॉइड सेल काय करेल, द एनी डिप्लॉइड सेल ऑफ द स्पोरोफाइट डेव्हलप डिप्लॉइड गॅमेटोफाइट. हे जे काय असणार आहे, हे कशा आहेत, हॅप्लॉइड असतात. पण इथं काय होईल, स्पोरोफाइट जे असणार आहे त्याच्यामधल्या सेल्स कशा असतील, डिप्लॉइड असतील. अँड दे डेव्हलप द डिप्लॉइड गॅमेटोफाइट विदाउट मियोसिस, देन दिस कंडिशन इज नोन ऍज अपोस्पोरी. त्याला आपण अपोस्पोरी म्हणतोय. दिस अपोस्पोरी विच इज ऑब्झर्व इन ऑरेंज मँगो, ऑरेंज मँगो सिट्रस याच्यामध्ये आपल्याला हे पाहायला मिळेल. देन अकॉर्डिंग टू पी महेश्वरी देर आर थ्री मेन कॅटेगरीज ऑफ अपोमिक्सिस. अपोमिक्सिसच्या तीन कॅटेगरीज आहेत, रिकरंट अपोमिक्सिस, नॉन रिकरंट अपोमिक्सिस अँड ऍडव्हेंटिव्ह एम्ब्रियो. त्यामधली पहिली जी आहे ती रिकरंट अपोमिक्सिस. आता रिकरंट अपोमिक्सिस मध्ये आपण बघितलं तर काय दिसेल आपल्याला, जे काही न्यूसेलस आहे, द न्यूसेलस विच इज द एनी सेल ऑफ द न्यूसेलस. न्यूसेलस हे कुठे असणार आहे, तर ओव्हुलच्या आतमधला जो मेन मेजर पार्ट असतो त्याला आपण न्यूसेलस म्हणतो. अँड द एनी सेल ऑफ दिस न्यूसेलस ऍक्ट ऍज ए आर्चिस्पोरियल सेल. अँड दिस आर्चिस्पोरियल सेल विच डेव्हलप द एम्ब्रियो सॅक. याच्यामधली न्यूसेलस मधली एक सेल काय ऍक्ट होणार आहे, आर्चिस्पोरियल सेल म्हणून ऍक्ट होईल. अँड दिस आर्चिस्पोरियल सेल ऍक्ट ऍज अ मेगास्पोर मदर सेल अँड फ्रॉम विच द एम्ब्रियो सॅक इज डेव्हलप. दिस आर्चिस्पोरियल सेल विच डू नॉट अंडरगो मियोसिस, याच्यामध्ये मियोसिस होणार नाही, डायरेक्टच ह्या ऍप्लॉइड, कारण न्यूसेलस मधल्या सगळ्या सेल्स कशा असतील तर डिप्लॉइड असणार आहेत. कशा असतील, डिप्लॉइड असतील. आणि त्या डिप्लॉइड आर्चिस्पोरियल सेल पासूनच काय होणार आहे, एम्ब्रियो सॅक डेव्हलप होईल. सो ऑल दीज सेल्स ऑफ दीज एम्ब्रियो सॅक विच आर डिप्लॉइड वन, ते एम्ब्रियो सॅक कशी होणार आहे, डिप्लॉइड एम्ब्रियो सॅक डेव्हलप होईल. अँड द एग सेल ऑफ दिस एम्ब्रियो सॅक, ह्या एम्ब्रियो सॅक मधली एग सेल जी असणार आहे त्या एग सेल पासून काय फॉर्म होईल, देन देर इज अ डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रियो. काय डेव्हलप होतो, एम्ब्रियो डेव्हलप होतो. देन दिस प्रोसेस इज नोन ऍज रिकरंट अपोमिक्सिस. रिकरंट अपोमिक्सिस
विच इज ऑब्झर्व इन पार्थेनियम. पार्थेनियम मध्ये आपण बघू शकतो, युपॅटोरियम मध्ये आपल्याला हे पाहायला मिळेल, त्यानंतर टार्झॅकम मध्ये पाहायला मिळेल. या प्लांट्स मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. या प्लांट्स मध्ये काय पाहायला मिळेल आपल्याला, द एनी सेल ऑफ दिस न्यू सेलस ऍक्ट एज ए आर्चिस्पोरियल सेल अँड दिस आर्चिस्पोरियल सेल डेव्हलप एम्ब्रियो सॅप, डिप्लॉइड एम्ब्रियो सॅप अँड द एग ऑफ दिस डिप्लॉइड एम्ब्रियो सॅप ऑर अदर सेल ऑफ दिस डिप्लॉइड एम्ब्रियो सॅप अंडरगो डिव्हिजन अँड रिडिव्हिजन टू फॉर्म द एम्ब्रियो, एम्ब्रियो फॉर्म करणार. देन इट इज नोन एज रिकरंट अपोमिक्सिस. देन नॉन रिकरंट अपोमिक्सिस. आता नॉन रिकरंट अपोमिक्सिस मध्ये काय होईल, द वन ऑफ द सेल ऑफ दिस न्यूसेलस, या न्यूसेलस मधली एक सेल काय ऍक्ट होईल, आर्चिस्पोरियल सेल म्हणून ऍक्ट होणार, विच ऍक्ट एज ए मेगास्पोर मदर सेल. देन दिस मेगास्पोर मदर सेल अंडरगो मियोसिस, याच्यामध्ये मियोसिस होईल. देन देर इज अ फॉर्मेशन ऑफ फोर हॅप्लॉइड मेगास्पोर. आउट ऑफ दिस फोर थ्री डीजनरेट, वन फंक्शनल राहणार अँड देन दिस फंक्शनल अगेन अंडरगो मायटोटिक डिव्हिजन टू फॉर्म द एम्ब्रियो सॅक. याच्यापासून एम्ब्रियो सॅक फॉर्म होणार. म्हणजेच या नॉन करंट अपोमिक्सिस मध्ये काय होतं, तर या न्यूसेलस मधली एक सेल आर्चिस्पोरियल म्हणून ऍक्ट होईल, तिला मेगास्पोर मदर सेल म्हणायचं, तिच्यामध्ये मियोसिस होणार. मियोसिस झाल्यानंतर काय होईल, चार हॅप्लॉइड मेगास्पोर फॉर्म होतील, त्याच्यामधली तीन डिजनरेट होणार, एक फंक्शनल राहील, परत तिच्यामध्ये मायटोटिक डिव्हिजन होणार आणि असे हॅप्लॉइड एम्ब्रियो सॅक तयार होईल. म्हणजे जसं युजली एम्ब्रियो सॅक फॉर्म होते मेगास्पोर मदर सेल पासून, त्याच पद्धतीनं मियोसिस होऊन त्याच्यामध्ये एम्ब्रियो सॅक फॉर्म होणार. आणि ह्या एम्ब्रियो सॅक मधली जी एक सेल असेल ती, जी एक सेल कशी आहे, हॅप्लॉइड आहे, त्या हॅप्लॉइड एक सेल पासून किंवा एम्ब्रियो सॅक मधल्या दुसऱ्या हॅप्लॉइड सेल पासून पण काय होऊ शकतो, एम्ब्रियो फॉर्म होणार आहे. काय फॉर्म होणार आहे, एम्ब्रियो फॉर्म होईल. अँड दिस एम्ब्रियो विच इज हॅप्लॉइड वन, कारण तो त्याचं काय युनियन झालेलं नाही, फर्टिलायझेशन झालेलं नाही प्रोसेस, डायरेक्ट हा डायरेक्ट जी एक सेल आहे त्या एक सेल पासूनच काय फॉर्म होतो, एम्ब्रियो फॉर्म होतो. अँड देन दिस प्रोसेस इज नोन एज नॉन रिकरंट अपोमिक्सिस. इन नॉन रिकरंट अपोमिक्सिस द प्लांट विच इज डेव्हलप फ्रॉम दिस एम्ब्रियो इज हॅप्लॉइड प्लांट. कारण हॅप्लॉइड एक पासून काय फॉर्म झालेला आहे, हॅप्लॉइड एम्ब्रियो फॉर्म झाला आहे, हॅप्लॉइड एम्ब्रियो पासूनच नवीन प्लांट जे फॉर्म होणार आहे, दिस इज द हॅप्लॉइड प्लांट अँड दिस हॅप्लॉइड प्लांट विच इज स्टराईल वन. हे हॅप्लॉइड प्लांट कसं असतं, स्टराईल असतं अँड विच डू नॉट हॅव्हिंग द ऍबिलिटी ऑफ द सेक्शुअल रिप्रोडक्शन. सेक्शुअल रिप्रोडक्शनची ऍबिलिटी त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. आता ह्या नॉन रिकरंट अपोमिक्सिसचं एक्झाम्पल आपण बघितलं तर सोलॅनम नायग्रम मध्ये आपल्याला पाहायला मिळेल, किंवा निकोटियाना मध्ये पण आपल्याला काय पाहायला मिळतं, नॉन रिकरंट अपोमिक्सिस. देन ऍडव्हेंटिव एम्ब्रियोनी. आता या ऍडव्हेंटिव एम्ब्रियोनी मध्ये आपण जर बघितलं तर इन दिस ऍडव्हेंटिव एम्ब्रियोनी अलॉंग विथ दिस झायगोट एम्ब्रियो, हा झायगोट एम्ब्रियो आहे तसा डेव्हलप होणार आहे, पण त्याच्याबरोबर काय होईल, द ऑल्सो द न्यूसेलस सेल, या न्यूसेलस मधली कोणती एक सेल, हे जे काही न्यूसेलस आहे त्या न्यूसेलस मधली एखादी सेल काय करेल, विच अंडरगो डिव्हिजन अँड रिडिव्हिजन टू फॉर्म द एम्ब्रियो, हे एम्ब्रियो फॉर्म करू शकते. किंवा काय फॉर्म करणार आहे, इंट्युबमेंट सेल. इंट्युबमेंट म्हणजे जे ओव्हिलच्या ओव्हिलला जे प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग असतं त्याला आपण इंट्युबमेंट म्हणतो. मीन्स वेन द एम्ब्रियो इज डेव्हलप फ्रॉम द इंट्युबमेंट ऑर द न्यूसेलस then this type of the apomixis is known as adventive embryony. त्याला आपण काय म्हणणार आहोत, adventive embryony आपण म्हणतो. and this adventive embryony, हे जे काही adventive embryony असेल याच्यामध्ये झायगोट एम्ब्रियो पण डेव्हलप होणार आहे, बऱ्याच वेळेला झायगोट एम्ब्रियो पण डेव्हलप होतं आणि त्याबरोबर काय होतं, न्यूसेलस मधल्या काही सेल्स, न्यूसेलस मधल्या सेल्स पण एम्ब्रियो डेव्हलप करतात, किंवा इंट्युबमेंट मधली सेल पण काय करू शकते, एम्ब्रियो डेव्हलप करू शकते. मीन्स वेन द एम्ब्रियो इज डेव्हलप फ्रॉम द न्यूसेलस ऑर इंट्युबमेंट देन इट इज नोन एज ऍडव्हेंटिव्ह एम्ब्रियो. आपल्याला हे कोणामध्ये पाहायला मिळेल, मँगो ऑरेंज अँड लेमन याच्यामध्ये पण आपल्याला काय पाहायला मिळतं, this adventive embryony which is observed.
then these apomictic seeds, in this way the seeds which are developed by the apomixis, which play very important role. याच्यामध्ये इम्पॉर्टंट रोल आहे, कारण दीज अपोमिक्टिक सीड्स, हाऊ दीज अपोमिक्टिक सीड्स आर डेव्हलप, देन व्हॉट इज द जेनेटिक्स ऑफ दीज अपोमिक्टिक सीड्स, द रिसर्च इज गोइंग ऑन दीज द थ्रू आउट द वर्ल्ड, पूर्ण जगामध्ये याच्यावरती रिसर्च सुरू आहे की ह्या अपोमिक्टिक सीड्स मधले मतलब जेनेटिक्स कसं आहे, की ज्यामुळे काय होईल, ज्या काही अपोमिक्टिक सीड्स डेव्हलप होतील त्या सीड्स आपल्याला वापरता येतील, त्याच्यामध्ये आपल्याला एखादा जीन इंट्रोड्यूस करता येतोय का, कारण आपण जर नॉर्मली बघितलं द सीड्स हायब्रिड सीड ज्या काही आपण फार्मर्स वापरतात, दरवर्षी आपल्याला नवीन हायब्रिड सीड यूज करावे लागतात, कारण का जे काही हायब्रिड सीड आहेत ते आपण शेतामध्ये पेरल्यानंतर त्याच्यापासून जे ईल्ड मिळणार आहे ते ईल्ड आपल्याला भरपूर मिळेल, पण त्याच सीड जर आपण स्टोअर केले आणि त्या सीड्स परत आपण दुसऱ्या वर्षी वापरल्या तर त्यावेळी आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळत नाही का, कारण तिथं काय होणार आहे, जे काही जीन्स असणार आहे, जे असणार आहे त्याचं अलेलचं काय होईल, सेग्रिगेशन होईल आणि त्यामुळे आपल्याला रिझल्ट पाहायला मिळत नाही, पण अपोमिक्टिक सीड्स मध्ये तसं होणार नाही, सेग्रिगेशन अवॉइड केलं जातं आणि त्यामुळे अपोमिक्टिक सीड्स पासून आपल्याला काय होऊ शकतील, चांगलं ईल्ड मिळू शकतं, त्यामुळे याच्यावरती रिसर्च सुरू आहे की व्हॉट इज द जेनेटिक्स ऑफ दीज अपोमिक्टिक सीड्स. देन वी डिस्कस अबाउट द पार्थेनोकार्पी. द पार्थेनोकार्पी means development of fruit without fertilization, means fruits are developed. Already we know that after double fertilization the matured fertilized ripened ovary is developed into the fruit, but parthenocarpy in which the fruits are developed without fertilization and these fruits are called as a पार्थेनोकार्पिक फ्रुट्स अँड दिस फिनॉमिनॉन इज नोन एज पार्थेनोकार्पी. हे त्याच्यामध्ये काय होणार आहे, असे फ्रुट्स डेव्हलप होतील की ज्या फ्रुट्स जे फ्रुट्स फर्टिलायझेशन शिवाय म्हणजे विदाउट आफ्टर द युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट परत फ्रुट्स फॉर्म व्हायला पाहिजेत, पण इथं कसं होणार आहे, द फ्रुट्स विच आर डेव्हलप विदाउट फर्टिलायझेशन दीज फ्रुट्स आर कॉल्ड एज ए पार्थेनोकार्पिक फ्रुट्स अँड दिस फिनॉमिनॉन इज नोन एज पार्थेनोकार्पी. And this term of parthenocarpy is firstly coined by the scientist Knoll. In 1902 madhe pahilyanda Knoll ya scientist ne hi term introduce keleli aahe parthenocarpy. And parthenocarpy nature madhe apan barechse tase fruits baghto ki jyacha madhe seeds nahi aahet. For example banana apan baghu shakto, tyach barobar pineapple aahe, tyach barobar apan ashahi kahi grapes seedless शरद सीडलेस सारखे ग्रेप्स आहेत की ज्याच्यामध्ये पण आपल्याला पाहायला मिळतं की सीड्स अब्सेंट, असे बरेचसे असे फ्रुट्स आहेत की ज्याच्यामध्ये सीड्स नाही आहेत, आणि ह्या नॅचरलीच असे सीड्स डेव्हलप झाले की ज्या नॅचरलीच असे फ्रुट डेव्हलप झाले की ज्याच्यामध्ये सीड्स नाही आहेत, अशा फ्रुटना आपण पार्थेनोकार्पी म्हणतो. आता आर्टिफिशियली पण आपल्याला काय करता येणार आहे, असे पार्थेनोकार्पिक फ्रुट्स डेव्हलप करता येतात बाय गिव्हिंग द ट्रीटमेंट ऑफ द एंडॉल ऍसिटिक ऍसिड, नॅप्थॅलिन ऍसिटिक ऍसिड, ऑक्झिन जे आहे त्या ऑक्झिनचे काय केले जाते, नॅप्थॅलिन ऍसिटिक ऍसिड असेल, एंडॉल ब्युटेरिक ऍसिड असेल, एंडॉल ऍसिटिक ऍसिड असेल, त्याचबरोबर सायटोकायनिन आहे, जिब्रेलिन आहे, हे जे काही प्लांट ग्रोथ हार्मोन्स आहे त्याची ट्रीटमेंट देऊन सुद्धा आपल्याला काय करता येतात, पार्थेनोकार्पिक फ्रुट डेव्हलप करता येतात. पण नेचरमध्ये नॅचरली तसे पार्थेनोकार्पिक फ्रुट कसे डेव्हलप होतात, व्हेनेवर देअर इज अ पॉलिनेशन, पॉलिनेशन आपल्याला माहित आहे ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू द स्टिग्मा, याच्यावरती पोलन ग्रेन पडले, स्टिग्मा वरती पॉलिनेशन झालं, एकदा का पॉलिनेशन झालं की हा सिग्नल त्या ओव्हरीला मिळतो आणि ओव्हरी मधल्या प्लासेंटल सेल ज्या असणार आहेत दीज प्लासेंटल सेल सिक्रिट ए स्पेसिफिक ग्रोथ हार्मोन दॅट इज द ऑक्झिन, ऑक्झिन त्याचं सिक्रिट केलं जातं अँड ड्यू टू विच द ओव्हरी इज मॅच्युअर्ड अंडर गो डिव्हिजन रिडिव्हिजन टू फॉर्म द फ्रुट, त्याच्यापासून फ्रुट डेव्हलप होत. मीन्स नुसतं पॉलिनेशनची प्रोसेस जरी झाली तरी सुद्धा बऱ्याच वेळेला आपल्याला काय पाहायला मिळतं, तर त्या प्लांट्स मध्ये काय डेव्हलप होणार आहे, पार्थेनोकार्पिक फ्रुट डेव्हलप होतात, किंवा आपण आर्टिफिशियली सुद्धा हार्मोनची ट्रीटमेंट देऊन काय करू शकतो, पार्थेनोकार्पिक फ्रुट्स डेव्हलप करू शकतो. देन व्हॉट इज द यूज ऑफ दिस पार्थेनोकार्पिक फ्रुट्स, सीडलेस फ्रुट्स आहेत त्यामुळं जे काय आपण फ्रुट्स कंझ्युम करणार आहे ते फ्रुट्स कंझ्युम करताना
जे काय इरिटेटिंग सीड्स असणार आहेत ते सीड्स आपल्याला रिमूव्ह करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आपण हे जे काही सीड्स हे जे काही त्याच्यामध्ये सीड्सच प्रेझेंट नाहीये, त्याच्यामध्ये फर्टिलायझेशन होत नाहीये, त्यामुळं असे प्लांट्स आपल्याला पॉलीहाऊस मध्ये सुद्धा काय करता येतील, ग्रोथ घेता येतील. कारण त्याच्यासाठी काय लागणार नाही, पॉलिनेशनसाठी लागणारे जे काही बायोटिक एजंट्स आहेत त्याची गरज नाहीये. त्याचबरोबर जी काही फ्रूट प्रोसेसिंगची प्रोसेस असते, म्हणजे फ्रूट जे तयार आहेत केलेले, फ्रूट जे फॉर्म होतात, त्या फ्रूट पासून बरेचशेच काय केले जातात, अदर फूड प्रॉडक्ट्स पण तयार केले जातात. ते फूड प्रॉडक्ट करताना त्याच्यामधले काय असणारे सीड्स रिमूव्ह करायला पाहिजेत. पण जर सीडलेसच फ्रूट डेव्हलप झाले तर काय असणार आहे, ही प्रोसेस जी असणार आहे ती काय होईल, क्विक फूड फ्रूट प्रोसेसिंगची प्रोसेस ही काय होईल, क्विकली होईल. फ्रूट प्रोसेसिंग प्रोसेस विच कॅन बी टेक्स प्लेस व्हेरी क्विकली ऑर विच कॅन बी कॅरीड आउट क्विकली. आता या पार्थेनोकार्पिक फ्रूटचं एक्झाम्पल जर आपण बघितलं, पायनापल आहे, बनाना आहे. बनाना तर आपण बघतो की ज्याच्यामध्ये नॅचरलीच ते कसं आहे, पार्थेनोकार्पिक फ्रूट आहे, ऍज वेल ऍज पपया. पपयामध्ये पण आपल्याला काय पाहायला मिळेल, आपण पार्थेनोकार्पिक फ्रूटची डेव्हलपमेंट करू शकतो. ग्रेप्स पण आपण काय करू शकणार आहे, पार्थेनोकार्पिक फ्रूट डेव्हलप करू शकतो. देन पॉलीएम्ब्रियॉन, द पॉलीएम्ब्रियॉनी इज फर्स्टली ऑब्झर्व और डिस्कवर्ड बाय द सायंटिस्ट लिव्हेनवॉक इन 1790 इन सिट्रस प्लांट. सिट्रस प्लांट मध्ये पहिल्यांदा पॉलीएम्ब्रियॉनिक कंडिशन कोणी पाहिली, तर लिव्हेनवॉक या सायंटिस्ट ने पाहिली. आणि त्याच्यानंतर परत त्याच्यावरती भरपूर रिसर्च झाला, आणि मग ऍक्च्युअली हाऊ दिस पॉलीएम्ब्रियॉनिक कंडिशन इज डेव्हलप इन द प्लांट. द पॉलीएम्ब्रियॉनी मीन्स डेव्हलपमेंट ऑफ मोर दॅन वन एम्ब्रियो, एकापेक्षा अधिक एम्ब्रियो. आता नॉर्मली युजली हा एक एम्ब्रियो डेव्हलप व्हायला पाहिजे, पण इथं जर आपण बघितलं तर नंबर ऑफ एम्ब्रियो आपल्याला डेव्हलप झालेले दिसतात. मीन्स व्हेन एव्हर देर इज अ डेव्हलपमेंट ऑफ मोर दॅन वन एम्ब्रियो, एकापेक्षा अधिक एम्ब्रियो जर सीड मध्ये डेव्हलप होत असतील, एका सीड मध्ये एकापेक्षा अधिक एम्ब्रियो जर डेव्हलप होत असतील, देन दिस कंडिशन इज नोन एज पॉलीएम्ब्रियॉनी. त्याला आपण काय म्हणतो, पॉलीएम्ब्रियॉनी म्हणतो. अँड पॉलीएम्ब्रियॉनी विच इज ऑब्झर्व एस्पेशली इन द डिफरंट प्लांट्स, दॅट इज द सिट्रस, मँगो, अपुन्शिया, देन ऑर्किड्स, बरेचशेच ऑर्किड, जे ऑर्किडेसी फॅमिली आहे त्याच्यामध्ये येणाऱ्या प्लांट्स मध्ये पण आपल्याला मोस्टली काय पाहायला मिळतं, तर पॉलीएम्ब्रियॉनिक कंडिशन पाहायला मिळतं. पॉलीएम्ब्रियॉनी मध्ये परत मेन दोन टाइप्स आहेत, फॉल्स पॉलीएम्ब्रियॉनी, ट्रू पॉलीएम्ब्रियॉनी. फॉल्स पॉलीएम्ब्रियॉनी मध्ये काय होणार आहे, इन द सीड, एकाच सीड मध्ये, म्हणजे ओव्ह्यूल पासून सीड फॉर्म होईल, आणि जी काय ओव्ह्यूल आहे त्या ओव्ह्यूल मध्येच काय होणार आहे, इफ यू ऑब्झर्व द स्ट्रक्चर ऑफ ओव्ह्यूल. आता ओव्ह्यूलचं स्ट्रक्चर आपण बघितलं, देन इन दिस ओव्ह्यूल, या ओव्ह्यूल मध्येच काय होणार आहे, एकाच ओव्ह्यूल मध्ये नंबर ऑफ एम्ब्रियो सॅक तयार होतील. या न्यूसेलर चार्ट मध्ये काय होणार, एक एम्ब्रियो सॅक तयार व्हायला पाहिजे, पण काय होणार आहे, मोर दॅन वन एम्ब्रियो सॅक इज सॅक्स आर फॉर्म. अँड इन इच एम्ब्रियो सॅक, या प्रत्येक एम्ब्रियो सॅक मध्ये काय होणार, एक एक एम्ब्रियो डेव्हलप. अँड दिस इज द फॉल्स पॉलीएम्ब्रियॉनी, ही फॉल्स पॉलीएम्ब्रियॉनी आहे. अँड द ट्रू पॉलीएम्ब्रियो, ट्रू पॉली एम्ब्रियॉनी कंडिशन जे असेल त्याच्यामध्ये परत दोन टाइप्स आहेत, ऍडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियॉनी आणि क्लिवेज पॉलीएम्ब्रियॉनी. आता ऍडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियॉनी मध्ये काय होईल, वेन द एम्ब्रियो विच इज डेव्हलप फ्रॉम द न्यूसेलर सेल, ह्या हे जे काही आहे हा पार्ट जो आहे तो न्यूसेलरचा आहे, दिस वन इज द इंट्यूबमेंट. वेन दिस एम्ब्रियो विच आर डेव्हलप फ्रॉम द न्यूसेलर सेल, न्यूसेलर सेल पासून जर काय झालंय, एम्ब्रियो डेव्हलप झाले असतील, तर त्याला आपण काय म्हणणार आहोत, द दिस इज नथिंग बट द ऍडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियॉनी, त्यालाच आपण ऍडव्हेंटिव्ह पॉलीएम्ब्रियॉनी म्हणतो. किंवा बऱ्याच वेळेला आपल्याला काय दिसतं, काही प्लांट मध्ये हे इंट्यूबमेंट जे आहेत त्या इंट्यूबमेंट मधल्या सेल्स काय करतील, त्या सेल पासून एम्ब्रियो डेव्हलप होणार आहे. म्हणजे आहे तसा हा झायगोटिक एम्ब्रियो पण डेव्हलप होईल, पण त्याच्याबरोबर काय होणार आहे, न्यूसेलस मधल्या सेल्स पण काय करतील, अंडरगो डिव्हिजन रिडिव्हिजन टू फॉर्म ए एम्ब्रियो लाईक स्ट्रक्चर. अँड इन दिस वे द वन सीड हॅव्हिंग द नंबर ऑफ एम्ब्रियो, एका सीड मध्ये बरेचशेच एम्ब्रियो आपल्याला पाहायला मिळतात, अँड देन दिस कंडिशन इज नोन एज पॉलीएम्ब्रियॉनी. वेन द पॉलीएम्ब्रियॉनी इज मीन्स नंबर ऑफ एम्ब्रियोज विच आर डेव्हलप फ्रॉम द न्यूसेलर सेल ऑर द
इंट्यूगमेंट इंट्यूगमेंट मधल्या सेल पासून किंवा न्यूसेलस मधल्या सेल पासून जर एम्ब्रियो फॉर्म झाला आणि जर पॉली एम्ब्रियोनिक कंडिशन डेव्हलप झाली तर त्याला म्हणायचं ऍडव्हेंटिव्ह पॉली एम्ब्रियॉन. त्याचं एक्झाम्पल आहे सिट्रस, मँगो, अपुंशे. जर आपण दुसरं एक्झाम्पल बघितलं तर आहे क्लिवेज पॉली एम्ब्रियोनी. आता या क्लिवेज पॉली एम्ब्रियोनी मध्ये काय दिसेल आपल्याला, जे काही हे न्यूसेलस आहे त्या न्यूसेलसच्या आतमध्ये अशी एम्ब्रिओ सॅक आहे. एम्ब्रिओ सॅक मध्ये परत मायक्रोपायलर एंडला आपल्याला एक अपॅरेटस दिसतं, अँटीपोडल सेल्स, देन सेकंडरी न्यूक्लियस. आता यामध्ये काय होणार आहे, आफ्टर द युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट, म्हणजेच मेल गॅमेट अशी ही पोलन ट्यूब आतमध्ये एंटर झाली, एक मेल गॅमेट ह्या एक बरोबर युनियन झालं, दुसऱ्या मेल गॅमेटचा सेकंडरी न्यूक्लियस बरोबर युनियन झालं. आफ्टर द युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट झायगोट इज फॉर्म, झायगोट फॉर्म झाला. अँड देन दिस झायगोट अंडर गो डिव्हिजन, त्याच्यामध्ये क्लिवेज होतं, डिव्हिजन होतात, नंबर ऑफ युनिट फॉर्म होतात आणि त्या प्रत्येक युनिट पासून काय फॉर्म होणार आहे, देर इज अ फॉर्मेशन ऑफ द एम्ब्रियो, एम्ब्रियो फॉर्म व्हायला सुरुवात. अँड देन दिस इज नथिंग बट द क्लिवेज पॉली एम्ब्रियोनी, त्याला आपण काय म्हणतो क्लिवेज पॉली एम्ब्रियोनी. म्हणजे झायगोट फॉर्म झाल्यानंतर जी एम्ब्रियोजेनेसिसची प्रोसेस सुरू झाली त्याच्यामध्ये डिव्हिजन व्हायला लागले की त्या डिव्हिजन झाल्यानंतर त्या सेल एकमेकापासून सेपरेट होणार आहेत आणि त्या प्रत्येक सेलमध्ये परत काय होणार आहे, डिव्हिजन रिडिव्हिजन होणार आणि प्रत्येक सेल एक एक एम्ब्रिओ डेव्हलप करेल. देन दिस कंडिशन इज नोन ऍज ए क्लिवेज पॉली एम्ब्रियोनी विच इज मोस्टली ऑब्झर्व इन फॅमिली ऑर्किडेसी. ऑर्किडेसी मध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं, म्हणजेच पॉली एम्ब्रियोनी कंडिशन मध्ये आपल्याला असं पाहायला मिळेल. सिट्रस मध्ये आपण बघू शकतो, फॉर एक्झाम्पल ए सिंगल सीड ऑफ द सिट्रस युन्शून मध्ये जर आपण बघितलं तर 40 एम्ब्रिओ आर फाउंड. एका सीड, सिट्रसच्या एका सीड मध्ये असं रिपोर्ट केले सायंटिस्टनी, रिपोर्टेड केलंय की सिट्रसच्या एका सीड मध्ये 40 एम्ब्रिओ पाहायला मिळाले. 40 एम्ब्रिओस विच आर ऑब्झर्व इन ए सिंगल सीड ऑफ द सिट्रस. देन ऑल्सो वी ऑब्झर्व द ॲलियम ओडोरम या प्लांट मध्ये जर आपण बघितलं तर 5 एम्ब्रिओ डेव्हलप झालेत आणि त्या 5 एम्ब्रिओ मध्ये प्रत्येकाची डेव्हलपमेंट ही वेगवेगळी आहे. म्हणजे जर आपण बघितलं एक एम्ब्रिओ जो आहे तो काय असणार आहे, झायगोटिक एम्ब्रिओ आहे. म्हणजे नॉर्मली जसा एम्ब्रिओ डेव्हलप होतो आफ्टर द युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट, झायगोट फॉर्म होणार, झायगोट पासून एम्ब्रिओ डेव्हलप होणार, तसा झायगोटिक एम्ब्रिओ एक डेव्हलप झाला. दुसरा जो आहे तो सिनर्जिड सेल्स, म्हणजेच काय असणार हे जे काय एक आहे त्या एकच्या साईडला ज्या दोन सिनर्जिड असतात त्यामधल्या सिनर्जिड सेल पासून पण काय होत आहे, काय फॉर्म झाले, एम्ब्रिओ फॉर्म झाला. नंतर दोन एम्ब्रिओ जे आहेत त्या कशापासून फॉर्म झाल्या, या चलायझल एंडला ज्या अँटीपोडल सेल्स आहेत त्या अँटीपोडल सेल मध्ये पण डिव्हिजन रिडिव्हिजन झाली आणि त्याच्यापासून एम्ब्रिओ फॉर्म झाला. म्हणजेच दोन अँटीपोडल एम्ब्रिओ फॉर्म झाले आणि इंट्यूबमेंट ज्या आहेत, ह्या इंट्यूबमेंट ज्या आहेत आउटर प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग, त्या इंट्यूबमेंट मधल्या सेल पासून पण काय झालेलं आहे, तर एम्ब्रिओ फॉर्म झाला. म्हणजे एकाच सीड मध्ये 4 वेगवेगळ्या पद्धतीनं काय फॉर्म झालेला आहे, एम्ब्रिओ फॉर्म झालेला आहे, असं पण आपल्याला या ॲलियम या प्लांटच्या सीड मध्ये पाहायला मिळेल. सो इन दिस वे द पॉली एम्ब्रिओनिक कंडिशन विच इज डेव्हलप द इन दिस पॉली एम्ब्रिओनी. आता ह्या पॉली एम्ब्रिओनी मध्ये जी न्यूसेलर पॉली एम्ब्रिओनी आहे, म्हणजे न्यूसेलस सेल पासून जर एम्ब्रिओ डेव्हलप झाला, एका सेल मध्ये नंबर ऑफ एम्ब्रिओ डेव्हलप झाले असेल, दिस न्यूसेलर पॉली एम्ब्रिओनिक कंडिशन विच प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द हॉर्टिकल्चर. हॉर्टिकल्चर मध्ये त्याचा इम्पॉर्टंट रोल आहे, कारण या न्यूसेलर पॉली एम्ब्रिओ असलेल्या ज्या सीड्स आहेत त्या सीड्स पासून आपल्याला जे प्लांटलेट्स मिळणार आहेत, दीज प्लांटलेट्स विच आर मोर अडॅप्टिव्ह अँड दे शोज द गुड कॅरेक्टरिस्टिक दॅन द प्लांट्स विच आर प्रोड्यूस बाय द असेक्शुअल रिप्रोडक्शन, किंवा व्हेजिटेटिव्ह प्रोपागेशननी जे प्लांट डेव्हलप केले त्याच्यापेक्षा पॉलीएम्ब्रियोनिक सीड असलेल्या, म्हणजे ज्या सीड्स मध्ये पॉलीएम्ब्रियोनिक कंडिशन पाहायला मिळते, न्यूसेलर पॉलीएम्ब्रियोनी दिसते, असे जे सीड्स आहेत त्याच्यामधले जे प्लांट्स आहेत त्याची इल्ड असेल किंवा त्याचं जे काही रेजिस्टंट कपॅसिटी असेल विच इज गुड दॅन द अदर. सो इट प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द हॉर्टिकल्चर. देन द पार्थेनोजेनेसिस प्रोसेस. पार्थेनोजेनेसिस प्रोसेस मीन्स डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रिओ फ्रॉम द अनफर्टिलाइज्ड एग
और अनफर्टिलाइज्ड फीमेल गैमेट, जेव्हा एम्ब्रियोची डेव्हलपमेंट ही अनफर्टिलाइज्ड एग पासून किंवा अनफर्टिलाइज्ड फीमेल गैमेट पासून होणार आहे, देन इट इज नोन एज पार्थेनोजेनेसिस, त्याला पार्थेनोजेनेसिस म्हणायचं. म्हणजे काय होणार आहे, जेनेसिस म्हणजे फॉर्मेशन होईल, पण इथं काय फॉर्म होणार आहे, जो काही एम्ब्रियो फॉर्म होईल, जो एम्ब्रियो फॉर्म होणार आहे तो एम्ब्रियो कशापासून फॉर्म होईल, ह्या एग पासून फॉर्म होणार, पण ते एग कसं आहे, अनफर्टिलाइज, म्हणजे त्याचं मेल गॅमेट बरोबर युनियन झालेलं नाही. अशा एग मध्ये डिव्हिजन रिडिव्हिजन होऊन जेव्हा एम्ब्रियो डेव्हलप होतो, देन दिस कंडिशन इज नोन एज पार्थेनोजेनेसिस. इफ यू ऑब्झर्व इन लोअर प्लांट्स, लोअर प्लांट्स मध्ये जर आपण बघितलं तर बऱ्याचशाच प्लांट मध्ये मेल गॅमेट पासून, मेल गॅमेट एज वेल एज फिमेल गॅमेट पासून पण एम्ब्रियो डेव्हलप होतो. मेल गॅमेट अँड फिमेल गॅमेट पासून पण एम्ब्रियो डेव्हलपमेंट आपल्याला पाहायला मिळते. मेल पासून डेव्हलप झालेली एम्ब्रियोनिक कंडिशन जी असेल ती मोस्टली काय असणार आहे, आपल्याला लोअर प्लांट मध्ये पाहायला मिळेल. आणि हायर प्लांट्स मध्ये मोस्टली आपल्याला काय पाहायला मिळतं, तर फिमेल गॅमेट्स, अनफर्टिलाइज फिमेल गॅमेट ऑर द ए विच अंडर गो डिव्हिजन अँड रिडिव्हिजन टू फॉर्म द एम्ब्रियो, देन दिस इज नथिंग बट द पार्थेनोजेनेसिस. देर आर टू टाइप्स ऑफ द पार्थेनोजेनेसिस, दोन टाइपचे पार्थेनोजेनेसिस आहेत, हॅप्लॉइड पार्थेनोजेनेसिस अँड डिप्लॉइड पार्थेनोजेनेसिस. जर एम्ब्रियो सॅक ही हॅप्लॉइड असेल आणि त्याच्यामधल्या एग पासून काय झालेलं आहे, एम्ब्रियो फॉर्म झाला, देन इट इज ए हॅप्लॉइड पार्थेनोजेनेसिस. जर एम्ब्रियो सॅक फॉर्म होतानाच काय झालेली आहे, विदाउट मिओसिस एम्ब्रियो सॅक फॉर्म झाली, म्हणजे डायरेक्ट मेगास्पोर मध्ये असेल, मिओसिस न होताच तिनं काय केलेली, एम्ब्रियो सॅक फॉर्म झाल्यानंतर या ज्या काही एग सेल वगैरे असणार आहेत, अँटीपोडल सेल्स असतील, एग सेल असेल, सिनर्जिड असतील, त्या डिप्लॉइड असणार. आणि अशा एग पासून जर एम्ब्रियो फॉर्म झाला तर तो कसा असणार आहे, डिप्लॉइड असेल, देन इट इज नोन एज डिप्लॉइड पार्थेनोजेनेसिस. आणि डिप्लॉइड पार्थेनोजेनेसिसचं एक्झाम्पल आपण बघितलं तर पोआ, ऍपल अँड रुबस हे त्याचे एक्झाम्पल्स आहेत. देन द नेक्स्ट टर्म, द अगॅमोस्पर्मी. द अगॅमोस्पर्मी इन विच सीड्स आर डेव्हलप अँड इन दी सीड्स विच आर एम्ब्रियो इज प्रेझेंट. सीड्स आर डेव्हलप इन द प्लांट्स, प्लांट्स मध्ये जे फ्रुट्स डेव्हलप होणार त्याच्यामध्ये सीड्स प्रेझेंट आहेत, आणि इन साइड दिस सीड्स एम्ब्रियोज आर डेव्हलप, बट दीज एम्ब्रियोज विच आर डेव्हलप विदाउट सिंगॅमी अँड मिओसिस. सीड्स आर डेव्हलप इन द फ्रुट्स, प्लांटचे जे फ्रुट्स आहेत त्याच्यामध्ये सीड्स प्रेझेंट आहेत, बट इन साइड दिस सीड्स, या सीडच्या आतमध्ये जो काही एम्ब्रियो असणार आहे, हा जो काही एम्ब्रियो असेल तो एम्ब्रियो कसा असणार आहे, विच इज डेव्हलप विदाउट मिओसिस और विदाउट सिनगॅमी, म्हणजे त्याच्यामध्ये मिओसिस झालेलं नाही, देन युनियन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट झालेलं नाही, मीन्स विदाउट फर्टिलायझेशन एम्ब्रियो डेव्हलप झालेला आहे, अँड देन दिस इज नथिंग बट द अपोगॅमोस्पर्मी. स्पर्मी म्हणजेच काय असणार आहे, सीड फॉर्म होणार, अगॅमो म्हणजेच त्याच्यामध्ये काय फॉर्म झालेलं नाही, मिओसिस झालेलं नाही, म्हणजे गॅमेट फॉर्म झाले नाही, आणि त्याचबरोबर गॅमेट फॉर्म झाले नाही, त्याचं युनियन झालं नाही, आणि त्याच्या गॅमेट न फॉर्म होता, मिओसिस न होता, फर्टिलायझेशन न होता, सीड फॉर्म झाले, त्याच्यामधला एम्ब्रियो फॉर्म झाला, देन इट इज नोन एज अगॅमोस्पर्मी, त्याला आपण अगॅमोस्पर्मी म्हणतो. देन दिस पॉलीएम्ब्रियोनिक कंडिशन विच इज मोस्टली ऑब्झर्व्ड इन द कोनिफर, म्हणजेच जिम्नोस्पर्मिक प्लांट्स मध्ये नॉर्मली आपल्याला पॉलीएम्ब्रियोनिक कंडिशन पाहायला मिळते, पण काही अँजिओस्पर्मिक प्लांट्स मध्ये पण पाहायला मिळते, पण युजुअली कोणामध्ये पाहायला मिळणार आहे, विच इज ऑब्झर्व्ड इन द जिम्नोस्पर्मिक प्लांट. देन द सायंटिस्ट हार्बरलँड इन 1921 मध्ये हार्बरलँड या सायंटिस्टने काय केलेलं आहे, पॉलीएम्ब्रियोनीची एक थेरी त्यानं पुट फोर्थ केलेली आहे, दिस थेरी विच इज नथिंग बट द न्यूक्रो हार्मोन थेरी ऑफ पॉलीएम्ब्रियोनी. द न्यूक्रो हार्मोन थेरी ऑफ पॉलीएम्ब्रियोनी काय केला, तो स्टिम्युलस विच इज गिव्हन टू द न्यूसेलस, न्यूसेलस सेल्सला स्टिम्युलेट दिला जातो, त्यामुळे त्या काय होणार आहेत, डॅमेज होतील, अँड देन देर इज अ फॉर्मेशन ऑफ द एम्ब्रियोनिक पॉलीएम्ब्रियोनिक कंडिशन विच इज डेव्हलप, अँड दिस थेरी इज नोन एज न्यूक्रो हार्मोन थेरी ऑफ पॉलीएम्ब्रियोनी.
सो दीज आर द डिफरंट टर्म्स, या सगळ्या टर्म्स आहेत की या टर्म्स वरती या टर्म्स लक्षात ठेवणं गरजेचं आहे. थोड्याशा कॉम्प्लिकेटेड वाटल्या तरी सुद्धा आपण जर व्यवस्थित त्याचा स्टडी केला तर आपल्या लक्षात राहू शकतात. त्याचे एक्झाम्पल जे आहेत, दीज एक्झाम्पल्स आर व्हेरी इम्पॉर्टंट फॉर युअर नीट एक्झाम. नीट एक्झाम साठी इम्पॉर्टंट आहेत, एज वेल एज ऑल दीज डेफिनेशन्स. व्हॉट इज मीन बाय अपोगॅमी, अपोगॅमी म्हणजे काय, अपोसोरी. त्याचबरोबर व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द रिकरंट अपोमिक्सिस, नॉन रिकरंट अपोमिक्सिस, ऍडव्हेंट टू एम्ब्रियोनी, देन पार्थेनोकार्पी, एज वेल एज द पॉली एम्ब्रियोनी. हाऊ द पॉली एम्ब्रियोनिक कंडिशन इज डेव्हलप, द पॉली एम्ब्रियोनिक कंडिशन विच इज ऑब्झर्व फर्स्ट इन विच प्लांट, कुठल्या प्लांट मध्ये ती पहिल्यांदा पाहायला मिळाली, तर ती सिट्रस मध्ये पाहायला मिळाली, मोस्टली ती सिट्रस मध्ये. त्याचबरोबर आपल्याला मँगो, अपुनशिया या प्लांट्स मध्ये, ऑर्किड्स मध्ये पण आपल्याला पॉली एम्ब्रियोनिक कंडिशन पाहायला मिळते. सो इन दिस वे हियर वी कम्प्लीट द चॅप्टर रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स. इन नेक्स्ट लेक्चर वी विल डिस्कस अबाउट द सम न्यूमेरिकल्स विच आर रिलेटेड विथ द रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स. मीन्स माइटोसिस, मिओसिस च्या स्टेजेसशी रिलेटेड किंवा सीड फॉर्मेशनशी रिलेटेड जे न्यूमेरिकल्स मोस्टली तुम्हाला नीट एक्झाम मध्ये किंवा थेरी मध्ये पण विचारतात, त्याच्याशी रिलेटेड नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण डिस्कस करणार. थँक्यू व्हेरी मच.